Friends, now we are going to discuss the next number 4 vapor compression cycle with superheating. That is superheated vapor before compression. So before compression the vapor is what? Superheated. So in last video we have discussed that the superheated vapor after compression, but initially it is a dry vapors. Now here the vapors are superheated vapors before compression. So here 1:1 is the superheating. 1:1 is a superheating. So at 1 the vapor condition is what? Dry vapors. What is superheating? How we should get the superheating? So we are allowing the vapor refrigerant more time in the evaporator. Vapor liquid cha vapor rupantara jhalyanantar ajun vapor la jar tithe thambavla apan, so it will continue to absorb the heat and its temperature. Ithe kaya temperature hai? Tyacha saturation temperature hai, Tsat. At what pressure? It is pressure evaporator la. Evaporator pressure la ji saturation temperature hai to ithe milnar hai. Jar tumhi jast time tyala tithe thambavla किंवा अजून थोडं त्याला हीट दिला तर काय होणार? दिस सॅच्युरेटेड वेपर्स इज कन्वर्टेड इनटू सुपरहीटेड वेपर्स. म्हणजे हे सरळ असं पुढे जाईल लाईन. म्हणजे इथे वेपर, इथे बघा T1 आहे हा. सो इट इज अ T1. सो नाउ हियर इट इंटर्स इनटू द कॉम्प्रेसर, दॅट इज अ T1 हायर टेम्परेचर दॅन दिस T1. T1 इज सॅच्युरेशन टेम्परेचर. सो द वेपर रिप्रेझेंट विच इज इंटरिंग इनटू द कॉम्प्रेसर्स आर सुपरहीटेड वेपर्स. So that it is known as what? Superheated compression or superheating. What is the effect of superheating? We can see here. Superheating mula agodar dry la 1 la hota point. Superheating mula 1 la hota. Superheating mula kuta gelate. So now it is moved to what? 1. So refrigerating effect without superheating. Suppose ata apan ha 2 give it. 1:2 ha jo ahe. So this is what? Dry compression and this is superheating compression. Dry compression asel tar enthalpy kiti milat hota aplyala? Enthalpy is what? H1-H4. Are you getting? Atas due to superheating the enthalpy is what? Increasing. Evde enthalpy vada lagla pahile evdech hota. So enthalpy manje refrigerating effect vadto. At the same time you can see here agodar asa ithe hota tumcha point. Now here it is a, so here your H2. So what about the compressor work? H1-S2. So which is what? Increasing. Which is H1-S2 just the, because the vapor volume of vapor is larger than the superheated vapor, than the saturated vapor. Tyamule compressor la just work karava lagto. So due to superheating what will happen? Compressor work is going to increase. Compressor work is increasing. What about the refrigerating effect? Refrigerating effect is also increased. So what is COP? COP is what? Refrigerating effect divided by compressor work. Manje refrigerating effect pan vadto ani compressor work pan vadto, then tyamule ka hoil? COP will more or less remains constant. COP will more or less remains constant. Less remains constant. Then why we should go for then superheating? Kaas mag superheating karaycha? Superheating mule kaay honar? Dry compression kele tar there is chances of entering the liquid refrigerant into the compressor. Mag zar liquid refrigerant kele ki titla lubricant wash out karel, mag tya mule compressor cha more wear and tear hoil ani compressor kharab hoil lavkar. Mug to ensure that there should not be any liquid refrigerant at the entry to suction of the compressor, it is little bit what? Superheated vapor is taken, so that there is no chance of entering the liquid refrigerant during suction stroke in the compressor. Tyamule kay honar? The life of compressor is what? Less wear and tear. Manje liquid refrigerant aat janar nahi, rusting honar nahi ani लुब्रिकेंट वॉश आउट होणार नाही, त्यामुळे लाईफ ऑफ कॉम्प्रेसर इज व्हॉट? इन्क्रीज. सो कॉम्प्रेसर इज इन्क्रीज, लाईफ ऑफ कॉम्प्रेसर इज व्हॉट? इन्क्रीज.
So why we should go for superheating? Due to superheating, life of compressor is what? Increase. To increase the life of compressor, superheating is done. But COP will remain as RE increases, compressor work is also increased at the same time. COP will remain same. So superheating is done to increase the life of compressor. How can you find out the COP in this superheating process? RE divided by compressor work. So what is RE here? RE you can see. So H1 minus H4 divided by H2 minus H1. H2 minus H1. So how can you find out H1 here? You have to find out H1. Ata tumhala itha H1 kasa kadel? H1 dash milto ya evaporator pressure la dry cha. Okay, H1 dash maithe mala. H1 equal to H1 dash plus this heat you have to add. Tela heat of superheat mantat. Te kasa kadatat Cp in bracket T. आता इथं बघा टेम्परेचर वाढतोय तेवढं हीट घेऊन तो मग तेवढं हीट म्हणजेच तेवढं एन्थॅल्पी वाढते तेवढं एन्थॅल्पी ॲड करा म्हणजेच काय होणार सी पी ऑफ सुपरहीटेड वेपर्स टी वन मायनस टी वन डॅश आर यू गेटिंग टी वन मायनस टी वन डॅश तुम्हाला H1 मिळेल फ्रॉम दिस यू हॅव टू फाइंड आउट H1 सो H1 मिळालं तुम्हाला H2 tumhala in the same way you have to find out H2. How you are getting H2? H2 equal to again kutla pressure la bagnara itha apan condenser pressure la H2 dry vapor hai mag tyacha enthalpy tumhala milel H2 dash milel H2 superheated vapors hai mag H2 equal to what H2 dash plus Cp sup in bracket again T2 minus T2 dash. मग तुम्हाला इथं T2 काढावं लागेल कारण तुम्हाला T2 डॅश म्हणजेच काय सॅच्युरेशन टेम्परेचर करस्पॉन्डिंग टू इव्हॅपोरेटर कंडेन्सर प्रेशर मिळतो इथं T1 मिळतो टी सॅट ॲट वॉट इव्हॅपोरेटर प्रेशर पण तुम्हाला T2 काढायचं T2 काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला व्हॉट यू हॅव टू डू सो यू हॅव टू कन्सिडर द एसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन दॅट इज S1 equal to S2 मग S1 equal to S2 घेऊन तुम्ही काय करा T2 काढा सो दॅट आय एम गोईंग टू राईट हियर द इक्वेशन सो S1 इज एन्ट्रॉपी बिफोर कॉम्प्रेशन अँड S2 एन्ट्रॉपी आफ्टर कॉम्प्रेशन मग त्यानुसार तुम्ही T2 काढा त्याच्यावरून वन्स यू आर गेटिंग T2 देन यू हॅव टू फाइंड आउट H2 अँड फाइंड आउट H1 सो H1 H2 मिळालं की H4 equal to what S3 दिस कॅन बी रिटन ॲज H1 minus S3 डिवायडेड बाय H2 minus H1 ओके सो फ्रॉम दिस यू हॅव टू फाइंड आउट द COP ऑफ द सायकल नाव वी आर गोईंग टू डिस्कस द लास्ट वन दॅट इज वेपर कॉम्प्रेशन सायकल विथ सब कुलिंग ऑर अंडर कुलिंग वेपर कॉम्प्रेशन सायकल विथ सब कुलिंग ऑर अंडर कुलिंग वी हॅव टू सी हियर वॉट इज अंडर कुलिंग त्यालाच म्हणतात सब कुलिंग सो कुलिंग ऑफ रेफ्रिजरंट कुठे करायला लागलो कुलिंग ऑफ वेपर रेफ्रिजरंट आपण कंडेन्सरमध्ये करायला लागलो बरोबर आहे सो कॉम्प्रेसरमध्ये कॉम्प्रेस केले की सुपरहीटेड वेपर्स बाहेर येतील ते कंडेन्सरमध्ये एंटर होतील सुरुवातीला टेम्परेचर कमी होईल सेन्सिबल हीट देईल त्यानंतर लॅटंट हीट देईल लॅटंट हीट देत असताना कॉन्स्टंट टेम्परेचर होतो म्हणून इथं हॉरिझॉन्टल लाईन आहे मग this process takes place at condenser pressure that is pc and this process evaporator pressure p tar ite completely liquid refrigerant convert झालेला आहे या liquid refrigerant ला अजून तुम्ही coil वाढवून त्याला किंवा superheating coil चा संदर्भ जवळ आणला तुम्ही अजून त्याच्यातला हीट काढून घेतला तर at that pressure its temperature is reduced किती टेम्परेचर आता हा टेम्परेचर म्हणजे कुठला टेम्परेचर आहे सॅच्युरेशन टेम्परेचर टी सॅट ॲट वॉट प्रेशर पी सी म्हणजेच काय T3 डॅश मग आता इथं T3 ओके T3 इट इज कूल्ड बाय 5 डिग्री सेल्सिअस म्हणजे इथं सॅच्युरेशनपेक्षा
5 डिग्री सेल्सियसन अंडरकूल के लिए सबकूल के लिए T3 डैश माइनस T3 का येणार तुमचं 5 येईल किंवा इथं काय टेम्परेचर आहे ते दिले असेल तर याचं दोन्हीचं डिफरेंशियल इट इज कूल्ड बाय 5 डिग्री सेल्सियस 6 डिग्री सेल्सियस 10 डिग्री सेल्सियस डिपेंडिंग अपॉन द गिवन जो कंडेन्सर आउटलेट टेम्परेचर तुम्हाला दिलेला असेल तर बाय सबकूलिंग मग तुम्हाला T3 मिळतो. सो हियर द सबकूलिंग इज व्हॉट सबकूलिंग इज डन डेफिनेशन कसं लिहिणार व्हॉट इज सबकूलिंग और अंडरकूलिंग. सो सबकूलिंग अँड अंडरकूलिंग इज ऑप्टेंड बाय कूलिंग द लिक्विड रेफ्रिजरंट वेपर रेफ्रिजरंट बिलो द सॅच्युरेशन टेम्परेचर. कूलिंग द लिक्विड रेफ्रिजरंट बिलो द सॅच्युरेशन टेम्परेचर करस्पॉन्डिंग टू कंडेन्सर प्रेशर. कंडेन्सर प्रेशरला जी सॅच्युरेशन टेम्परेचरपेक्षा त्याच्यापेक्षा जर आपण थंड केलं त्या लिक्विडला तर दॅन इट इज नोन ॲज व्हॉट सबकूलिंग और सबकूल्ड रेफ्रिजरंट. दॅट रेफ्रिजरंट इज कॉल्ड ॲज सबकूल. हा लिक्विडच आहे पण तो इथं कम्प्लिटली लिक्विड आहे किती टेम्परेचरला सॅच्युरेशन. परत त्याला थंड केलं तर त्याचं टेम्परेचर अगेन सेन्सिबल हीट रिमूव्ह होईल इथं फेज चेंज होणार नाही म्हणून त्याचं टेम्परेचर डाऊन होत आला कुठून ते कुठंपर्यंत T3-T3. ओके सो इट इज व्हॉट सबकूलिंग प्रोसेस. नाऊ वी विल सी व्हॉट इज द इफेक्ट ऑफ सबकूलिंग. सबकूलिंग का करायचं आपण सबकूलिंगमुळं काय होतो. यू कॅन सी हियर ड्यू टू सबकूलिंग विदाऊट सबकूलिंग काय सायकल आहे माझं विदाऊट सबकूलिंग 1-2-3-4- हे जे डॉट आहे दाखवलं. सो 1-2-3-4- सो व्हॉट इज द विदाऊट सबकूलिंग रेफ्रिजरेटिंग इफेक्ट H1-H4- हा असेल. ओके नाऊ सबकूलिंग केलेलं आहे सायकल तर काय 3-3 तो पॉईंट. सो व्हॉट इज मग तिथून एक्सपान्शनमध्ये इंटर होईल एक्सपान्शन. दिस इज व्हॉट यू ऑपरेशन कॉम्प्रेशन अँड कंडेन्सेशन. सो तसंच तुमचं TS डायग्रामवर पण इथं वेपर लिक्विड रेप्रेझेंट इंटर्स ॲट 3 इन द यू ऑपरेटर एक्सपांडर. ओके एक्सपान्शन ॲट 3 नाऊ 3-4- येईल पॉईंट. अँड व्हॉट इज द रेफ्रिजरेटिंग इफेक्ट विथ सबकूलिंग इज दिस वन यू कॅन सी हिअर. सो म्हणजे एवढा रेफ्रिजरेटिंग इफेक्ट काय झाला इन्क्रीज झाला म्हणजे ड्यू टू सबकूलिंग रेफ्रिजरेटिंग इफेक्ट इज व्हॉट इन्क्रीज. रेफ्रिजरेटिंग इफेक्ट इज व्हॉट इन्क्रीज आर ई इन्क्रीजेस. सो नाऊ वी विल सी व्हॉट इज द कॉम्प्रेसर वर्क. कॉम्प्रेसर वर्कवर काय फरक पडला का बघा. सो विदाऊट सबकूलिंगला पण तेवढंच आहे विथ सबकूलिंगला पण तेवढंच आहे. विदाऊट सबकूलिंग 1-2-3-4- आणि विथ सबकूलिंग 1-2-3-4. सो व्हॉट अबाउट द कॉम्प्रेसर वर्क. कॉम्प्रेसर वर्क रिमेन्स कॉन्स्टंट इट कॅनॉट इन्क्रीज. देन व्हॉट अबाउट द COP. यू कॅन सी हियर COP काय आहे RE डिवायडेड बाय कॉम्प्रेसर वर्क. मग RE वाढा लागलं आहे न्युमरेटरला आहे आणि कॉम्प्रेसर वर्क तेवढंच आहे म्हणजे COP काय होईल ओव्हरऑल इन्क्रीजेस. COP इज इन्क्रीज. COP इज इन्क्रीज मीन्स सबकूलिंग और अंडरकूलिंग इज डन टू इन्क्रीज द कोएफिशिएंट ऑफ परफॉर्मन्स टू इन्क्रीज द COP ऑफ सायकल. टू इन्क्रीज द COP ऑफ सायकल अँड सुपरहीटिंग इज डन. सुपरहीटिंगमध्ये COP मोर ऑर लेस कॉन्स्टंटच राहतो दोन्ही वाढत असल्यामुळं. मग का सुपरहीटिंग करायचं टू इन्क्रीज द लाईफ ऑफ कॉम्प्रेसर. आणि सबकूलिंगमध्ये RE वाढतो कॉम्प्रेसर वर्क तेवढंच राहतं त्यामुळं COP वाढतो सायकलचा. आणि सुपरहीटिंग इज डन टू इन्क्रीज द COP ऑफ द सायकल अँड सुपरहीटिंग इज डन टू इन्क्रीज द लाईफ ऑफ द कॉम्प्रेसर अँड सबकूलिंग इज डन टू इन्क्रीज द COP ऑफ द सायकल. कोएफिशिएंट ऑफ परफॉर्मन्स वाढवायचा असेल तर यू हॅव टू गो फॉर सबकूलिंग आणि कॉम्प्रेसरचं लाईफ वाढवायचं असेल तर वी हॅव टू गो फॉर सुपरहीटिंग. सो इफ वी यूज बोथ मी याच सायकलमध्ये करतो जर सुपरहीटिंग पण केलं तर काय होणार आहे. सो असा येईल तुमचं 1-2-. ओके असं राहणार म्हणजे 1-1-.
कैन हियर टेक अ हाँ सो इथून म्हणजे सुप ते सुपर हिटिंग केलं तर वन वन डॅश, वन वन डॅश इज वॉट युअर सुपर हिटिंग. सो ड्यू टू सुपर हिटिंग कॉम्प्रेसर लाईफ इन्क्रीज, ड्यू टू सब कूलिंग सी ओ पी इज इन्क्रीज. सो टू इन्क्रीज द ओव्हरऑल परफॉर्मन्स ऑफ द सायकल बोथ कॉम्बिनेशन्स आर यूज्ड, सुपर हिटिंग अँड सब कूलिंग, सुपर हिटिंग अँड सब कूलिंग, सो दॅट द लाईफ ऑफ कॉम्प्रेसर इज ऑल्सो इन्क्रीजेस अँड ॲट द सेम टाईम सी ओ पी ऑफ सायकल इज ऑल्सो इन्क्रीज. मग इथं सी ओ पी कसं फाइंड आउट करायचं, सी ओ पी इक्वल टू वॉट आर ई डिवायडेड बाय कॉम्प्रेसर वर्क. सो वॉट इज आर ई, सो आर ई इज वॉट एच वन, एच वन मायनस एच फोर, एच वन मायनस एच फोर, ओके. अँड कॉम्प्रेसर वर्क एच टू मायनस एच वन. सो हियर एच फोर इक्वल टू वॉट एच थ्री, एच फोर इक्वल टू एच थ्री, एच फोर इक्वल टू एच थ्री, यू कॅन सी हियर. पण इथं एच थ्री जी आहे ती लिक्विड सबकूल्ड आहे, तर मग एच थ्री आपल्याला या प्रेशरला ड्राय वेपर्स, ड्राय जे लिक्विड आहे ते घेता येत नाही. मग तो एच थ्री डॅश मला या पेशीवरून मिळतं, ॲज आय नो दॅट एच थ्री डॅश फ्रॉम दी प्रॉपर्टीज ऑफ रेफ्रिजरंट. मला एच थ्री करायचं, सपोज इट इज सबकूल्ड बाय फाईव्ह, म्हणजे एवढं हीट मला काय करायचं आहे, सो डिक्रीज करायचं. मग एच थ्री इक्वल टू वॉट, म्हणजे मला मायनस करायचं आहे, त्याला कूल करायला लागलोच, म्हणजेच काय करायला लागलो, अजून त्याच्यातला हीट काढू लागलो, म्हणजेच काय होणार, त्याची एन्थॅल्पी कमी होऊ लागली. सो एच फोर इक्वल टू एच थ्री इक्वल टू एच थ्री डॅश मायनस, सो इट इज अ कूलिंग प्रोसेस, सी पी इन ब्रॅकेट टी थ्री डॅश मायनस टी थ्री. फ्रॉम दिस यू हॅव टू फाइंड आउट द एस थ्री, अँड वन्स यू नो द एस थ्री अँड यू कॅन फाइंड आउट सी ओ पी. सो सी ओ पी इक्वल टू वॉट एच वन मायनस एस थ्री डिवायडेड बाय एच टू मायनस एच वन. सो एच वन तुम्हाला इथे मिळेल.